एव्हरीवन, मी सागर शुभांगी आपल्या सगळ्यांचं या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. फर्स्ट व्हिडिओमध्ये आपण 2019 आणि 2020चा BMCचे क्वेश्चन सॉल्व केलेले आहेत विथ फुल एक्सप्लेनेशन. आज आपण 2017 आणि 2018चा BMCचे क्वेश्चन कव्हर करू. टाईम न वेस्ट करता आपण क्वेश्चनकडे जाऊया. फर्स्ट क्वेश्चन आहे, हार्डनेस ऑफ द स्टोन्स कॅन बी टेस्टेड बाय इन द लॅबोरेटरी. इम्पॅक्ट स्ट्रेंथ, abrasion strength, more scale and crushing strength. Friends, hardness is the ability of material to resist the scratch. जेव्हा आपण एखाद्या मटेरियलवर स्क्रॅच करतो तेव्हा ते मटेरियल किती ते रेजिस्ट करतं यावरून त्याची हार्डनेस कळते. इम्पॅक्ट स्ट्रेंथ हे जेव्हा ॲग्रिगेटची टफनेस मेजर करायची असते, तो किती टफ आहे ॲग्रिगेट, तेव्हा त्याची इम्पॅक्ट स्ट्रेंथ घेतली जाते. ॲब्रेजन स्ट्रेंथ हे हार्डनेस ऑफ ॲग्रिगेट मेजर करण्यासाठी ॲब्रेजन स्ट्रेंथ घेतली जाते. मोर स्केल हे हार्डनेस ऑफ स्टोन्स मेजर करण्यासाठी यूज केले जाते. हार्डनेस ऑफ स्टोन्स अँड क्रशिंग स्ट्रेंथ हे कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ऑफ ॲग्रिगेट मेजर करण्यासाठी यूज केली जाते. यामध्ये कन्फ्यूज असं होतं की ॲब्रेजन स्ट्रेंथ हार्डनेससाठी, मोर स्केल पण हार्डनेससाठी, पण हे लक्षात ठेवा ॲब्रेजन स्ट्रेंथ जे आहे ते ॲग्रिगेटसाठी यूज केली जाते आणि मोर स्केल जे आहे ते हार्डनेस ऑफ स्टोन्स मेजर करण्यासाठी यूज केली जाते. सो आपल्या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे मोर स्केल. हे आपला आन्सर असणार आहे. तर मोर्स हार्डनेस स्केलमध्ये फर्स्ट नंबरला आहे टाल्क. याला हा 1 नंबरचा मिनरल आहे. टाल्कलाच आपण टाल्कम म्हणलं जातं अँड इट इज द सॉफ्टेस्ट नॉन मिनरल. सगळ्यात सॉफ्ट मिनरल कोणता आहे तर तो आहे टाल्क. टाल्क हे आपल्या बेबी पावडरमध्ये पण असतं. नेक्स्ट जिप्सम, थर्ड कॅल्साइट, फोर्थ नंबरला आहे फ्लोराईट, फिफ्थ ॲपेटाईट, सिक्स्थ फेल्डस्पार, 7 नंबरला क्वार्ट्ज, 8 टोपॅज, 9 कोरंडम आणि 10 जो हार्डेस्ट नॉन मिनरल तो आहे डायमंड. नेक्स्ट क्वेश्चन, Which of the following test is used for measuring the workability of the concrete? फ्रेंड्स, तुम्हाला हे लक्षात येत असेल की हा क्वेश्चन किती वेळेस रिपीट झालेला आहे. तर वर्कॅबिलिटी मेजर करण्यासाठी कोणती टेस्ट यूज केली जाते? क्लोराईड पेनिट्रेशन टेस्ट, स्लम टेस्ट, इनिशियल सेटिंग टाइम टेस्ट, स्टँडर्ड कन्सिस्टन्सी टेस्ट. आउट ऑफ दिस 4 ऑप्शन्स तुम्हाला काय दिसतं? स्लम टेस्ट जी आहे ती वर्कॅबिलिटी मेजर करण्यासाठी यूज केली जाते. अजून कोणते टेस्ट आहेत जे वर्कॅबिलिटी मेजर करतात? कॉम्पॅक्शन फॅक्टर टेस्ट, VB कन्सिस्टोमीटर टेस्ट अँड फ्लो टेबल टेस्ट. ह्या सगळ्या मेथड वर्कॅबिलिटी मेजर करण्यासाठी यूज केले जातात. सो आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज स्लम टेस्ट. नेक्स्ट क्वेश्चन, फॉर ॲग्रिगेट रेशो ऑफ ऑर्डर ऑफ द वर्कॅबिलिटी, हे पण वर्कॅबिलिटीशी रिलेटेडच क्वेश्चन आहे, इज इंडिपेंडेंट ऑफ द ॲग्रिगेट सिमेंट रेशो. फर्स्ट 1, 1.5, 2, 3. फ्रेंड्स, एक फिगर आहे, या फिगरमध्ये असं क्लिअर होतं एक्स ॲक्सिसवर ॲग्रिगेट सिमेंट रेशो अँड वाय ॲक्सिसवर कॉम्पॅक्टिंग फॅक्टर आहे. तर ॲग्रिगेट सिमेंट रेशो स्टार्ट कुठून झालेला आहे? 2 पासून. 2 या रेशोपासून स्टार्ट झालेला आहे. 2 रेशोला कॉम्पॅक्टिंग फॅक्टर किती आहे? हायेस्ट आहे. नंतर तो काय झालं आहे? डिक्रीज झालेला आहे. जसं ॲग्रिगेट सिमेंट रेशो इन्क्रीज झाला तसं कॉम्पॅक्टिंग फॅक्टर हे डिक्रीज होत गेलेलं आहे आणि जो रेशो आहे ॲग्रिगेट सिमेंट रेशो 2
या रेशोला कॉन्क्रीट हे ॲप्रोक्सिमेटली फुल्ली कॉम्पॅक्टेड अँड प्रोड्युसेस द मॅक्झिमम वर्कॅबिलिटी. जेव्हा या रेशोच्या आपण खाली जाईल, बिलो दिस रेशो नो फर्दर कॉम्पॅक्शन ऑफ कॉन्क्रीट कांट बी अचिव्ड. म्हणजे आपल्याला कॉम्पॅक्शन हे अचीव होतच नाही. सो ॲग्रिगेट सिमेंट रेशो हॅज नो इन्फ्लुएन्स ऑन वर्कॅबिलिटी बिलो दिस रेशो. आणि या रेशोचा खाली वर्कॅबिलिटीवर कोणताच इफेक्ट होत नाही ॲग्रिगेट सिमेंट रेशोचा. And also we know the increase in aggregate cement ratio reduces the workability, and higher the ratio, leaner will be the concrete. So answer of this question is 2. जेव्हा ॲग्रिगेट सिमेंट रेशो 2 असतो तेव्हा किंवा बिलो दिस रेशो वर्कॅबिलिटीवर कोणताच इफेक्ट होत नाही. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Rankine's formula for finding the minimum depth of foundation for loose soil. रँकाइन्सने एक डेप्थ ऑफ फाउंडेशनचा फॉर्म्युला दिलेला आहे आणि तो फॉर्म्युला आहे डी इज इक्वल टू क्यू बाय वाय इन ब्रॅकेट 1 मायनस साइन फाय डिवायडेड बाय 1 प्लस साइन फाय ब्रॅकेटचा स्क्वेअर. क्यू इज द ग्रॉस बेरिंग कॅपॅसिटी इन किलोन्यूटन पर मीटर स्क्वेअर. Gamma is the density of the soil in kilonewton per meter cube, and phi is the angle of repose. Angle of repose. यालाच internal friction of soil म्हणलं जातं. So correct answer is 2. D is equal to Q by Y in bracket 1 minus sin phi divided by 1 plus sin phi bracketचा square. Next question. White lead, red lead, oxides of zinc, oxides of iron are the substances used in the formation of paints of vehicle, dryer, carrier, base. यामध्ये जे व्हाईट लीड, रेड लीड, ऑक्साइड्स ऑफ झिंक, ऑक्साइड्स ऑफ आयर्न हे जे आहेत ते काय म्हणून यूज केलं जातात पेंट्समध्ये, असा क्वेश्चन आहे. या क्वेश्चनमध्ये आपल्याला कंपोनंट्स ऑफ पेंट्स पाहता येईल, काय काय त्याचे वर्क आहे. पहिला ऑप्शन जो आहे व्हेकलचा, व्हेकललाच ड्राईंग ऑइल्स किंवा कॅरियर पण म्हणलं जातं. याचं काम काय आहे, इट लिक्विड, हे लिक्विड फॉर्ममध्ये असतं विच बाइंड्स द पिगमेंट. कलर पिगमेंट जो आपण यूज करतो पेंट्समध्ये त्याला ते बाइंड करून ठेवतं अँड प्रोटेक्ट द पिगमेंट फ्रॉम डिके. आणि त्याचे एक्झाम्पल आहेत लिन्सीड ऑइल, linseed oil, dehydrated castor, tung oil, poppy oil and nut oil. हे त्याचे एक्झाम्पल आहेत. नेक्स्ट ऑप्शन जो आहे ड्रायर. ड्रायर काय करतं, इन्क्रीज द ड्राईंग पॉवर ऑफ द व्हेकल आणि त्याचे एक्झाम्पल आहे लिथार्ज, रेड लीड, सल्फेट ऑफ मॅग्नीज, सल्फेट ऑफ मॅग्नीज. कॅरियर, कॅरियर म्हणजेच आपण पाहिलेलं आहे, कॅरियर म्हणजेच व्हेकल. नेक्स्ट बेस. बेस इज द मेटॅलिक ऑक्साइड, इट मेक्स द पेंट फिल्म opaque and possess the binding properties which reduces the shrinkage cracks in the film on the drying. आणि बेस म्हणून काय काय यूज केलं जातं, बेसमध्ये यूज केलं जातं व्हाईट लीड, रेड लीड, झिंक ऑक्साइड आणि आयर्न ऑक्साइड. सो आपल्याला आपल्या क्वेश्चनचा आन्सर भेटलेला आहे. व्हाईट लीड, रेड लीड, ऑक्साइड्स ऑफ झिंक, ऑक्साइड्स ऑफ आयर्न हे काय आहेत, बेस आहेत. ॲज अ बेस म्हणून पेंटमध्ये यूज केले जातात. पेंटचे जे अदर कंपोनंट्स आहेत, बेस आहे फिलर, व्हेकल, थिनर, ॲडिटिव्ह अँड कलरिंग पिगमेंट. फिलरलाच एक्सटेंडर्स म्हणलं जातं. हे काय करतं, इम्प्रूव्ह द प्रॉपर्टीज ऑफ द पेंट. अँड पेंटचं जी कॉस्ट आहे,
कॉस्ट काय करतं, रिड्यूस करतं, कॉस्ट रिड्यूस करतं फिलर. द मेन पर्पज इज टू इन्क्रीज द पिगमेंट व्हॉल्यूम कॉन्सन्ट्रेशन. फिलरचा मेन पर्पज आहे की ते पिगमेंट व्हॉल्यूम कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज करतं. ॲज अ फिलर म्हणून काय काय यूज केलं जातं, त्यामध्ये जिप्सम आहे, कॅल्शियम कार्बोनेट, ॲल्युमिनियम सिलिकेट, मॅग्नेशियम सिलिकेट, टाल्क, डायटोमाइट. व्हेकल पाहिलेलं आहे थिनर. थिनरलाच सोलवंट सुद्धा एक वेगळं नाव आहे. इट मेंटेन द कन्सिस्टन्सी ऑफ द पेंट अँड इन्क्रीज द स्प्रेड. जेव्हा ते स्प्रेड होत असतं तेव्हा ते इझिली स्प्रेड होतं. आणि त्याचे एक्झाम्पल आहेत टर्पेंटाईन, व्हाईट स्पिरिट, नॅप्था, बेन्झाईन अँड पेट्रोलियम. देन ॲडिटिव्ह काय करतं, मॉडिफाय द पेंट्स प्रॉपर्टीज अँड कलरिंग पिगमेंट, जे वेगवेगळ्या टाईपचे कलर आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन इज, what is the name of the wooden planks or slab of concrete or stone usually provided at the bottom of an entrance door? डोअरचे जे कंपोनंट्स पाहताना त्यामध्ये वुडन प्लँक किंवा स्लॅब ऑफ कॉन्क्रीट हे यूज केलं जातं म्हणले ऑफ ॲन एंट्रन्स ऑफ डोअरच्या एंट्रन्सला. ऑप्शन काय काय आहेत पाहूया. जॅम्ब आहे, रिव्हील, कॉर्नाइस अँड थ्रीशोल्ड. या फिगरमध्ये तुम्हाला दिसत असेल की कंपोनंट्स ऑफ डोअर दिलेला आहे. हा टॉप पोर्शन जो आहे तो हिडर, देन हे टॉप रेल, हे पॅनल, हे मुलियन काय करतं, जे पॅनल आहे ते सेपरेट करतं किंवा डोअरचा जो पोर्शन आहे डोअरच्या पोर्शनला ते सेपरेट केलेलं आहे, त्याला मुलियन म्हणलं जातं. जॅम्ब इज द व्हर्टिकल कॉम्पोनंट ऑन ईच साइड ऑफ डोअर. हे जे व्हर्टिकल कॉम्पोनंट दिसत आहे हे जॅम्ब आहे, ज्याला डोअर हे फिक्स केलं जातं. फास्टन टू द फ्रेम विथ द हेल्प ऑफ द स्क्रूज. सील इज द बॉटम पोर्शन ऑफ डोअर फ्रेम किंवा विंडो असते आणि या सीलला जे प्रोटेक्ट केलेला भाग आहे, प्रोटेक्टेड कॅप दॅट कवर्स द सील, त्यालाच काय म्हणलं जातं, थ्रीशोल्ड म्हणलं जातं. सो आपल्या क्वेश्चनचा आन्सर आपल्याला भेटलेला आहे थ्रीशोल्ड. थ्रीशोल्ड इज द वुडन प्लँक्स किंवा कॉन्क्रीटचा सुद्धा स्लॅब असू शकतो किंवा स्टोन असू शकतो, प्रोव्हाइडेड ॲट द बॉटम ऑफ ॲन entrance of door. So correct answer is threshold. Next question. In a testing final setting of cement, a needle of, जेव्हा आपण फायनल सेटिंग साठी जी टेस्ट घेतली जाते सिमेंटवर, त्यासाठी कोणती निडल यूज केली जाते. 1 mm स्क्वेअर सेक्शन इज यूज, 1 mm डायमीटरचा, पुन्हा 2 mm स्क्वेअर सेक्शन यूज केलं जातं का, किंवा 5 mm स्क्वेअर सेक्शन इज यूज्ड. तर कोणता ऑप्शन बरोबर असणार आहे यामध्ये. फर्स्ट पाहूयात आपण त्याच्यामध्ये इनिशियल सेटिंग टाईम काय असतं. इनिशियल सेटिंग टाईम इज द टाईम इलॅप्स्ड बिटवीन द मुवमेंट्स द वॉटर इज ॲडेड अँड द पेस्ट स्टार्ट्स लूजिंग इट्स प्लॅस्टिसिटी. जेव्हा सिमेंटमध्ये आपण वॉटर ॲड करतो तेव्हा जर टाईम स्टार्ट केला आणि जेव्हा त्याची प्लॅस्टिसिटी ही लूज होत असते तो टाईम जो आहे त्याला इनिशियल सेटिंग टाईम म्हणलं जातं. आणि त्यासाठी विकॅट्स निडल यूज केलं जातं 1 mm स्क्वेअर सेक्शनची. 1 mm स्क्वेअर निडल त्यासाठी यूज केले जाते. कांट गो इन टू इट विदिन 5 ± 0.05 mm measured from the bottom of the mold. It should not be less than 30 minutes for OPC. Initial setting time OPC साठी 30 minutes. हा पॉइंट लक्षात ठेवावा लागेल. OPC साठी इनिशियल सेटिंग टाइम नॉट लेस दॅन 30 minutes.
मग आता फायनल सेटिंग टाईम काय असतं? जेव्हा टाईम इलॅप्स्ड बिटवीन द मुवमेंट्स द वॉटर इज ॲडेड अँड द पेस्ट कम्प्लिटली लुजेस इट्स प्लॅस्टिसिटी. जेव्हा सिमेंट हे कम्प्लिटली त्याची प्लॅस्टिसिटी ही लॉस केलेली असते, त्याला फायनल सेटिंग टाईम म्हणलं जातं. आणि याच्यासाठी जी निडल यूज केली जाते विथ ॲन्युलर कोलर 5 mm डायमीटरचा असतो तो कोलर, मेक्स ॲन इम्प्रेशन not more than 0.5 mm on the mold. It should not be more than 10 hours for OPC. OPC साठी इनिशियल सेटिंग टाईम 30 मिनिट आणि फायनल सेटिंग टाईम 10 hours. फिगर दिलेली आहे इथं. इनिशियल सेटिंग नॉर्मल कन्सिस्टन्सीसाठी 10 mm चा प्लंजर यूज केला जातो आणि फायनल सेटिंग टाईमसाठी हा 5 mm चा कोलर आणि हे 1 mm स्क्वेअर सेक्शनची निडल यूज केली जाते. सो करेक्ट आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज 1 mm स्क्वेअर सेक्शन इज यूज. 1 mm square section is used for the final setting of cement. Next question is, which of the following is not a non-destructive method of testing concrete? Rebound test, radioactive penetration method, soundness test, dynamic or vibration test. या 4 ऑप्शनमध्ये आपल्याला नॉन डिस्ट्रक्टिव्ह मेथड कोणती नाही ते सांगायचं आहे. रिबॉन्ड टेस्ट हे आहे, NDT आहे. रेडिओ ॲक्टिव्ह पेनेट्रेशन मेथड हे पण आहे. साऊंडनेस टेस्ट नाही, साऊंडनेस टेस्ट ही NDT टेस्ट नाही. डायनॅमिक और व्हायब्रेशन टेस्ट ही NDT टेस्ट आहे. सो करेक्ट आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज साऊंडनेस टेस्ट. साऊंडनेस टेस्ट ही NDT नाही. Next question is, in a public halls and auditoriums, the sound persists even after the source of sound has ceased. This persistence of sound is called as. जेव्हा पब्लिक हॉलमध्ये किंवा ऑडिटोरियममध्ये साऊंड हे परसिस्ट होतं इवन आफ्टर द सोर्स ऑफ साऊंड हॅज सीज्ड. जेव्हा आपण आवाज देणं थांबवतो तरीसुद्धा ते परसिस्ट होतं. त्या परसिस्टन्स ऑफ साऊंडला काय म्हणायचं असा क्वेश्चन आहे. तर या क्वेश्चनचा करेक्ट आन्सर असणार आहे रिव्हर्बरेशन ऑफ साऊंड. Reverberation of sound. This is the correct answer of this question. Next question is, the lime which has high calcium oxide content and is dependent for setting and hardening up solely on the absorption of carbon dioxide from the atmosphere is known as quick lime, fat lime, hydraulic lime and hydrated lime. क्विक लाईम हे कसं तयार होतं? क्विक लाईम इज ऑब्टेन्ड आफ्टर द कॅल्सिनेशन ऑफ प्युअर लाईमस्टोन. आणि जेव्हा क्विक लाईम हे ॲटमॉस्फिअरमधील वॉटर ॲब्सॉर्ब करतं तेव्हा स्लॅक्ड लाईम तयार होतं आणि स्लॅक्ड लाईमलाच हायड्रेटेड लाईम म्हणलं जातं. फॅट ऑर रिच लाईम म्हणजे याच्या नावातच त्याचा मिनिंग आहे. रिच लाईम म्हणजे त्याच्यामध्ये हाय कॅल्शियम ऑक्साईड असतं, अबाउट 95% कंटेंट, and can set and become hard only in the presence of carbon dioxide. जेव्हा कार्बन डायऑक्साईड प्रेझेन्स असतं ॲटमॉस्फिअरमध्ये तेव्हाच ते सेट आणि हार्ड होतं. ह्या लाईममध्ये जास्त प्लॅस्टिसिटी असते आणि जे फॅट लाईम आहे ते यूज केलं जातं व्हाईट वॉशिंगसाठी आणि प्लॅस्टरिंग वॉलसाठी. फॅट लाईमचा जो कलर आहे तो परफेक्टली व्हाईट कलर असतो अँड जेव्हा ते स्लॅक होतं इट्स व्हॉल्यूम इन्क्रीजेस 2 to 3 times ऑफ इट्स ओरिजिनल व्हॉल्यूम ड्युरिंग इट्स स्लॅकिंग. सो इट इज कॉल्ड ॲज द फॅट लाईम. आपल्या क्वेश्चनमध्ये असं विचारलेलं आहे की द लाईम विच हॅज हाय कॅल्शियम ऑक्साईड कंटेंट. कोणत्या लाईममध्ये हाय कॅल्शियम ऑक्साईड जास्त असतं आणि त्याची जी सेटिंग आहे, हार्डनिंग आहे ते ॲब्सॉर्प्शन ऑफ कार्बन डायऑक्साईडवर डिपेंड आहे. मग त्याचा आन्सर येणार आहे फॅट लाईम. फॅट लाईम इज द करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन इज, व्हॉट शुड बी द ॲस्पेक्ट फॉर अ बेडरूम?
बिल्डिंगच्या बेसिक प्रिन्सिपल्समध्ये अस्पेक्ट, प्रॉस्पेक्ट, ग्रुपिंग, फर्निचर रिक्वायरमेंट, रूमिनेस, सर्क्युलेशन, फ्लेक्झिबिलिटी, प्रायव्हसी, इकॉनॉमी, इलिगन्स, सॅनिटेशन अँड प्रॅक्टिकल कन्सिडरेशन हे मेन प्रिन्सिपल आहेत यामध्ये. क्वेश्चनमध्ये अस्पेक्ट फॉर अ बेडरूम म्हणलेलं आहे. अस्पेक्ट मीन्स रूमचे ओरिएंटेशन अशी ठेवायची की जे नॅचरल गिफ्ट आहे त्यांचा मॅक्झिमम बेनिफिट आपल्याला घेता यावं आणि आपले कम्फर्ट फील व्हावं त्या रूममध्ये. अशी रूमची काय करायची, प्लेसमेंट करायची. यामध्ये मग बेडरूमसाठी कोणता आस्पेक्ट बरोबर असणार आहे? वेस्ट, नॉर्थ वेस्ट, साऊथ वेस्ट, ऑल ऑफ दी अबोव. या फिगरमध्ये आपल्याला प्रत्येक रूमसाठी आस्पेक्ट दिलेला आहे. किचनसाठी नॉर्थ ईस्ट, ईस्ट अँड साऊथ ईस्ट, कारण ते जे मॉर्निंग सन आहेत, मॉर्निंग सन डायरेक्ट एंटर करावं किचनमध्ये आणि त्यामुळे किचन हे हायजिनिक होतं. स्टडी रूम हे नेहमी नॉर्थ डायरेक्शनला असावी लागते कारण दिवसभर लाईट तेथे मेंटेन व्हावे. बेडरूम नॉर्थ वेस्ट, वेस्ट आणि साऊथ वेस्टला असते आणि लिव्हिंग रूम साऊथ ईस्ट आणि नॉर्थ ईस्ट. स्टोअर रूम नॉर्थला आणि वरांडा नॉर्थ किंवा साऊथला. सो करेक्ट आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज बेडरूमसाठी आस्पेक्ट हे वेस्ट, नॉर्थ वेस्ट आणि साऊथ वेस्ट या तिन्ही डायरेक्शनला बेडरूम हे योग्य ठिकाणी आहे. सो करेक्ट आन्सर इज ऑल ऑफ दी अबव. नेक्स्ट क्वेश्चन इज फॉर रूमिनेस लेंथ टू विड्थ द रेशो शुड बी. रूमिनेस पण एक प्रिन्सिपल ऑफ प्लॅनिंग ऑफ बिल्डिंग आहे. रूमिनेस कॅन बी ऑप्टेन बाय गेटिंग द मॅक्झिमम बेनिफिट फ्रॉम द मिनिमम डायमेन्शन ऑफ रूम विदाउट क्रॅम्पिंग द प्लॅन. आणि रूमिनसमध्ये जे रेक्टँग्युलर रूम आहे इज मोर युजफुल दॅन द स्क्वेअर रूम आणि त्याचे डायमेन्शन आहेत 1.2:1 to 1.5:1. So correct answer is 1.2:1 to 1.5:1. अशा प्रकारे आपला 2018चा क्वेश्चन पेपर कव्हर झालेला आहे. नेक्स्ट 2017 फर्स्ट क्वेश्चन आहे, व्हॉट इज द मिनिमम क्रशिंग स्ट्रेंथ ऑफ ग्रॅनाइट यूज्ड इन इंडिया. इंडियामध्ये ग्रॅनाइट जे यूज केलं जातं त्याची क्रशिंग स्ट्रेंथ काय असते? तर त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे 100 न्यूटन पर mm² ही ग्रॅनाइटची स्ट्रेंथ आहे. नेक्स्ट क्वेश्चन इज विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ टेस्ट फॉर मेजरिंग द वर्कॅबिलिटी ऑफ अ कॉन्क्रीट. हा क्वेश्चन पुन्हा रिपीट होतोय. वर्कॅबिलिटी मेजर करण्यासाठी कोणती टेस्ट यूज केली जाते आणि या क्वेश्चनमध्ये नॉट म्हणलेलं आहे. कोणती टेस्ट ही यूज केली जात नाही. वर्कॅबिलिटीसाठी स्लम टेस्ट, फ्लो टेस्ट, कॉम्पॅक्शन फॅक्टर टेस्ट ह्या वर्कॅबिलिटी मेजर करतात आणि यामध्ये जे आहे ऑप्शन सी आहे ली-चॅटिलियर टेस्ट. ली-चॅटिलियर टेस्ट ही साऊंडनेस मेजर करण्यासाठी यूज केली जाते. सो आन्सर इज ली-चॅटिलियर टेस्ट. थर्ड क्वेश्चन पाहूया. विच ऑफ द फॉलोइंग इज अ फील्ड टेस्ट फॉर मेजरिंग द कन्सिस्टन्सी ऑफ प्लास्टिक कॉन्क्रीट. प्लास्टिक कॉन्क्रीटची कन्सिस्टन्सी मेजर करण्यासाठी अशी कोणती फील्ड टेस्ट आहे? ली-चॅटिलियर टेस्ट, कॉम्पॅक्शन फॅक्टर टेस्ट, इलॉंगेशन इंडेक्स टेस्ट, केली बॉल टेस्ट. याचं करेक्ट आन्सर आहे केली बॉल टेस्ट. केली बॉल टेस्ट it is a simple field test measuring the consistency of plastic concrete. In this test, based on depth of penetration, workability of concrete is determined. Okay, next question is in which type of bond is a cavity existing. ब्रिक मेसनरीमध्ये जे बॉन्ड असतात, फ्लेमिश बॉन्ड, इंग्लिश बॉन्ड, स्ट्रेचर बॉन्ड, हेडर बॉन्ड, यामध्ये कोणत्या बॉन्डमध्ये कॅव्हिटी एक्झिस्टिंग असते? तर ऑप्शनमध्ये रॅट ट्रॅप बॉन्ड जे आहे, रॅट ट्रॅप बॉन्ड, त्या रॅट ट्रॅप बॉन्डमध्ये कॅव्हिटी एक्झिस्टिंग असते. तुम्ही फिगर पण पाहू शकता. हे आहे रॅट ट्रॅप बॉन्ड
आणि यामध्ये हे जे आहे कॅव्हिटी सोडलेली आहे. सो करेक्ट आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज रॅट ट्रॅप बॉन्ड. रॅट ट्रॅप बॉन्ड. नेक्स्ट क्वेश्चन. Which of the following is a field of a mechanical ventilation? Plenum system, bleeding system, segregation system and natural ventilation system. व्हेंटिलेशनच्या दोन मेथड आहेत, एक नॅचरल व्हेंटिलेशन आणि दुसरा मेकॅनिकल, आणि त्यालाच आर्टिफिशियल व्हेंटिलेशन म्हणलं जातं. मेकॅनिकल व्हेंटिलेशनमध्ये प्लेनम सिस्टीम मेकॅनिकल इनफ्लो अँड आउटफ्लो टाईप आहे. सो करेक्ट आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज प्लेनम सिस्टीम. प्लेनम सिस्टीम ही मेकॅनिकल व्हेंटिलेशन आहे. ओके. नेक्स्ट क्वेश्चन इज gypsum is added to Portland cement during its manufacturing so that it may. जेव्हा आपण पोर्टलँड सिमेंट मॅन्युफॅक्चर करत असतो तेव्हा त्यामध्ये क्लिंकर फॉर्म झाल्यानंतर जिप्सम ॲड करतात. ते जिप्सम काय करतं, रिटार्ड द सेटिंग टाईम काय करतं, वाढवतं. सो करेक्ट आन्सर इज रिटार्ड द सेटिंग टाईम. ओके. नेक्स्ट क्वेश्चन इज प्रिन्सिपल ऑफ प्लॅनिंग फॉर बिल्डिंग्स इन्क्लूड्स. आपण पाहिलेलं आहे प्रिन्सिपल ऑफ प्लॅनिंग कोणते कोणते आहेत. अस्पेक्ट, प्रॉस्पेक्ट, रूमिनेस, ग्रुपिंग, फ्लेक्झिबिलिटी अँड प्रायव्हसी. हे चारही ऑप्शन काय आहेत, प्रिन्सिपल ऑफ प्लॅनिंग आहेत. सो करेक्ट आन्सर असणार आहे ABCD. एट क्वेश्चन आहे टिंबर कॅन बी मेड रिजनेबल फायर रेजिस्टंट बाय. टिंबरला जर फायर रेजिस्टंट करायचं असेल तर त्याला फॉस्फेट ऑफ अमोनिया किंवा मिक्सचर ऑफ अमोनिया फॉस्फेट अँड अमोनिया सल्फेट, बोरॅक्स अँड बोरिक ॲसिड, सोडियम आर्सेनेट यामध्ये सोकिंग केलं जातं. सो टिंबर कॅन बी मेड रिजनेबली फायर रेजिस्टंट बाय सोकिंग इट इन अमोनिया सल्फेट. नेक्स्ट क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्ट. हा पण रिपीट झालेला क्वेश्चन आहे. रिबॉन्ड हॅमर टेस्ट, सरफेस हार्डनेस टेस्ट, अल्ट्रासोनिक पल्स वेलॉसिटी टेस्ट, साऊंडनेस टेस्ट. सो आपल्याला माहीत आहे करेक्ट आन्सर याचा साऊंडनेस टेस्ट. ओके. नेक्स्ट क्वेश्चन. विच इज द मेजर कन्स्टिट्युएंट ऑफ ऑर्डिनरी पोर्टलँड सिमेंट. OPCमध्ये कोणते कोणते कन्स्टिट्युएंट किती प्रपोर्शनमध्ये आहेत हा टेबलमध्ये दिलेला आहे. लाईम 60 to 65%, सिलिका 17 to 25%, ॲल्युमिना 3 to 8%, जिप्सम 3 to 4%, आयर्न ऑक्साईड 3 to 4%, मॅग्नेशिया 1 to 3%, सल्फर 1 to 3%, अँड अल्कलीज 0.2 to 1%. सो यामध्ये लाईम जे आहे लाईमचं प्रपोर्शन हे जास्त आहे, 60 to 65% लाईम असतं. सो करेक्ट आन्सर इज लाईम येणार आहे. लाईम म्हणजे CaO हे सगळ्यात जास्त प्रमाणात असतं OPCमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन. विच इज ॲन एक्झाम्पल ऑफ केस्ड कास्ट इन अ C2 कॉन्क्रीट पाईल. C2 कॉन्क्रीट पाईल म्हणजे कास्ट इन अ C2 मीन्स विच इज कास्टेड इन द साईड इट सेल्फ. आणि त्याचे डिफरंट टाईप्स आहेत केस्ड कास्ट इन अ C2 कॉन्क्रीट पाईलचे. रेमंड पाईल्स, मॅक आर्थर पाईल्स, युनियन मेटल मोनोट्यूब पाईल, स्वॅगे पाईल आणि वेस्टर्न बॉटम पाईल. सो ऑप्शनमध्ये रेमंड पाईल दिसत आहे. सो करेक्ट आन्सर इज रेमंड पाईल इज अ केस्ड कास्ट इन अ C2 कॉन्क्रीट पाईल. लास्ट क्वेश्चन जो आहे 2017च्या क्वेश्चन पेपरमधील BMCचा. ॲज पर द बिल्डिंग बायलॉज फॉर फिक्सिंग अप द हाईट ऑफ बिल्डिंग विच रोल इज जनरली यूज्ड. जेव्हा बिल्डिंगची हाईट ही फिक्स करत असतो तेव्हा आपण कोणता रूल्स यूज करतो. ऑप्शन्स आहेत 63 1/2 डिग्री रूल, 37 2/3 डिग्री रूल,
65 1/2 degree rule, and option D is 45 degree rule. 63 1/2 degree rule is related to term light plane in a building bylaws. Light plane म्हणजेच plane at which the light comes at a building the majority of the time in all weather conditions. According to building bylaws, value of light plane किती असते 45 degree to 63 1/2 degree. Means minimum angle is 45 degree and maximum is 63 degree, 63 1/2 degree. So correct answer of this question is 63 1/2 degree rule आपण यूज करतो जेव्हा बिल्डिंगची हाईट ही फिक्स करायची असते. थँक्यू फ्रेंड्स, तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू सो मच.